गोकुळ सोबत गोकुल. देशभरातील मेडिकल व्यावसायिकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलन पुकारलं असून यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मेडिकल व्यावसायिक सहभागी झाले आहेत. सिंधुदुर्ग नगरी इथं मेडिकल धारक एकवटले असून त्यांच्याशी संवाद साधलाय कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तब्बल 500 पेक्षा जास्त जे मेडिकल धारक आहेत आज त्यांचा संप आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की जी ऑनलाईन औषध विक्री बंद करा. वहार केंद्र शासन तुम्हारी डिजिटल हवा, बिजली नहीं गाव में अभी ऑनलाईन दवा, अशा पद्धतीचं त्यांच्या बॅनरवरचे जे आहेत ते एक बॅनर झळकतात. एकंदरीत आपण बघतोय की काही मेडिकल धारक आहेत. काय सांगाल नेमकं काय संप आहे आपला आज निवेदन देण्यात आलं? ॲक्च्युली आज आम्ही ऑल इंडिया असोसिएशन आपला हा मूक मोर्चा म्हणजे ऑल इंडियामध्ये आज पूर्णतः सगळे केमिस्ट बांधव मूक मोर्चाद्वारे सरकारला जाग आणत आहे की जे ऑनलाईन म्हणजे जे नियम धाब्यावर बसवून जे ऑनलाईन औषधाची विक्री होते, काही बनावट कंपन्या बनावट औषधं कुठचेही नियम कुठचंही हे न पाहता जी सर्रासपणे विक्री केली जाते बाजारमध्ये. नियम फक्त आम्हाला केमिस्ट बांधवांना जो अधिकृत लायसन सगळ्यांचंच असतं, पण त्याला कुठचंही बंधन नाही आणि बनावट औषधांचा सुळसुळाट गेली कित्येक वर्ष आपल्या देशामध्ये चालू आहे, ज्याचा कुठेही अजून शोध लागत नाही. तर हे सगळं कुठेतरी थांबावं आणि म्हणजे आपल्याला जे डिस्काउंट आहे ते प्रमाणाच्या बाहेर डिस्काउंट म्हणजे अव्यावसायिक डिस्काउंट जे दिलं जातं, जे पॉसिबल नाही आहे या धंद्यामध्ये, तर त्याच्या विरोधात कुठेतरी सरकारला प्रशासनाला जाग यावी यासाठी आपण हे सगळे आज एकत्र आलो आहोत. मूक मोर्चाद्वारे आम्ही कलेक्टर साहेबांना, माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत. त्यासाठी जवळजवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यात ते 500 ते त्याच्याहीपेक्षा जास्त केमिस्ट रस्त्यावर आलेले आहेत. निश्चित आपण बघतोय की बहुसंख्य जे मेडिकल धारक आहेत, काही महिला भगिनी देखील आहेत. मॅडम आज संपात सहभागी झाला आहेत, काय सांगा? आज आपल्या देशामध्ये जे ऑनलाईन विक्री औषधाची चालू आहे ते खरं म्हणजे कायद्यानुसार जे नियम धाब्यावर बसून चालू आहेत त्याच्या विरोधात आमच्या संघटनेने न्याय देण्यासाठी आज आंदोलन केलेलं आहे. तसेच बनावट औषध विक्री आज मोठ्या प्रमाणावर चालू आहे आपल्या देशात आणि डिस्काउंट जे अतिशय म्हणजे आपल्याला जे हे होत नाही त्याच्या संदर्भात बनावट विक्रीमुळे चालू आहे. तर त्याच्या विरोधात आमच्या संघटनेने न्याय मागण्यासाठी सरकारकडे आज आंदोलन केलेलं आहे. आपण एका बॅनरवर म्हटलं की वहार केंद्र डिजिटल हवा आणि ऑनलाईन दवा असा एक मेसेज आहे. काय सांगाल? डिजिटल वहार केंद्र असेल डिजिटल हवा ऑनलाईन दवा असा एक मेसेज आपल्या बॅनरवर आहे. काय सांगा? ठीक आहे, संपात सहभागी झाला त्याबद्दल सांगा. ऑनलाईन जी विक्री सुरू आहे औषधांची, त्यामुळे बनावट औषधांची भरपूर प्रमाणात जी लोकांना त्याचा त्रासही होतोय, पण ते मान्य नाही करत. आणि जो डिस्काउंट जो चालू आहे म्हणजे अव्यावसायिक डिस्काउंट प्रमाणाच्या बाहेर जो सुरू आहे त्याच्यावरही थोडे लिमिटेशन्स यायला हवे. त्यासाठी जो आज आम्ही बंद पुकारलाय, जो न्याय मागायला आलोय सरकारकडे, सरकारकडे न्याय मागला आहे असं आपण सांगतोय. बहुसंख्य जे आहेत ते मेडिकल धारक आहेत, काही मेडिकल धारक आहेत. काय सांगाल? आज डिजिटल माध्यमाच्या माध्यमातून वहारे केंद्र शासन तुम्हारी डिजिटल हवा, बिजली नहीं गाव में फिर भी ऑनलाईन दवा असा एक मेसेज आपल्या बॅनरवर. डिजिटल जी विक्री होते ना ती नियमांना धरून होत नाही. त्यामुळे नार्कोटिक किंवा अजून जे प्रिस्क्रिप्शन शिवाय लागणारे औषधं आहेत ती सर्रास विकली जातात ऑनलाईन. त्यामुळे हाचा जो धोका आहे तो तरुण पिढी आहे त्यांना जास्त आहे. त्यामुळे आमचा ह्या बाबतीतला जो लढा आहे तो ह्यासाठी आहे, मेन ह्यासाठी आहे की विक्री विदाउट प्रिस्क्रिप्शन आणि नियम जे आम्हाला लागू आहेत ते त्यांना लागू करावे, ते पाळत नाहीत. पण म्हणून हा मोर्चा आहे. आज ऑनलाईन विक्री संदर्भात तुमचा हा मूक मोर्चा काढला, काय सांगा? सर्व जो अवाजवी डिस्काउंट्स दिले जात आहेत, ऑनलाईन विक्री केली जाते, वेगवेगळ्या प्रकारचे स्प्युरियस ड्रग्ज विकले जात आहेत, त्याच्यावर शासनाचा कोणताही निर्बंध नाही आहे आणि त्या सर्व गोष्टींवर आळा बसावा याकरिता आमचा निषेधार्ह हा मोर्चा आहे. बहुसंख्य नागरिक मेडिकल सहभागी झाला, कारण हा जो संप आम्ही केला आहे त्याचा वर्षानुवर्ष त्याचा आम्हाला मेडिकलवाल्यांना त्याचा त्रास होत होता की जे अजूनही जे ऑनलाईन पद्धतीने जी विक्री केली जाते, काही जे ड्रग्स आहेत, झोपेच्या गोळ्या, नशेच्या गोळ्या ज्या आहेत किंवा गर्भपाताच्या गोळ्या, या विदाऊट प्रिस्क्रिप्शन ऑनलाईन विकल्या जात होत्या, त्याला कुठे ना कुठे लगाम मिळावा म्हणून आजचा जो आमचा संप आहे तो आम्ही आज यशस्वी करत आहोत.
निश्चितच या संपामध्ये बहुसंख्य जे मेडिकल धारक आहेत सहभागी झाले आहेत. काय सांगाल तुम्ही देखील आज सहभागी झाला? ऑनलाईन विरोधात आपला हा आताचा मोर्चा आहे आणि पहिली गोष्ट जे कॉर्पोरेट लेवलला वेलनेस आहे, अपोलो आहे, जे 1mg ॲप आहे त्या लेवलला कॉम्पिट करू शकत नाही. आपलं जे मेडिकल असतं ते 300 ते 200 स्क्वेअर फूटमध्ये असतं. त्या जागेच्या कम्पेअर केलं ते ऑनलाईन डिस्काउंट असेल आणि बाकी जे फॅसिलिटी प्रोव्हाइड करतात, जो 220C ऍक्ट आहे मेन जो फार्मसी त्याला ती बगल दिली जात आहे आणि त्या गोष्टीवर आमचं जे आंदोलन आहे. कारण की डिस्काउंट जे असेल जर पीटीआर रेट जो असतो आपला तो आपला कॉमन आहे. म्हणजे आमचं मार्जिन जे ब्रँडेडचं आहे ते मॅक्झिमम 16% आहे, पण जे जनरिकचं मार्जिन आहे ते 7 to 80% आहे. जे तुम्ही युट्यूब ऑनलाईन जे बघताय त्याच्यावर जे व्हिडिओ दाखवले जातात की 100% 200% मार्जिन, जर 200% मार्जिन एका साध्या केमिस्टला असेल तर तो दिवसभर किंवा रात्रभर 12 तास दुकान चालूच ठेवू शकत नाही. जर तो दुपारी 2-3 हजार धंदा करून तो बंद करून घरी जाऊ शकतो. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत ते सामान्य लोकांना माहीत नाहीत आणि त्यासाठीचा आमचा हा आजचा एक दिवसाचा मुक्काम मोर्चा आहे. निश्चितच खूप चांगली माहिती त्यांनी सांगितली आहे की आपला हा मोर्चा नेमका ऑनलाईन विक्री होते आणि कशा पद्धतीने मार्जिन मिळतं हे देखील त्यांनी सांगितलेलं आपण बघतोय की आता हे जे सर्व मेडिकल धारक आहेत ते आता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथे आलेले आहेत. कलेक्टर मॅडम आहेत त्यांना ते निवेदन देतील आणि त्यानंतर त्यांच्याशी चर्चा करतील असं देखील एकंदरीत दिसतं आहे. आपण बघतो की बहुसंख्य जे मेडिकल म्हणजे 500 पेक्षा जास्त मेडिकल धारक या मूक मोर्चामध्ये सहभागी झाले आपल्याला एकंदरीत दिसत आहेत. आपण नेमकं पुढे ते काय नियोजन करतायत, त्यांचं कसं काय नियोजन ठरेल किंवा पुढची आंदोलनाची दिशा किंवा काय असेल हे देखील आपल्याला पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.